जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नातं विश्वासाचं. कोरोनामुळे कोकणातील दशावतार लोककला जपणारा कलाकार भरडल्याचा दिसून या दशावतारी कलाकारांना शासनाकडून आर्थिक पॅकेज जाहीर करण्याच्या मागणीचं निवेदन दशावतारी लोकनाट्य मंडळ सिंधुदुर्गच्या वतीनं करण्यात आलंय. दशावतार तर कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोककला. कोरोनामुळे असलेलं लॉकडाऊन आणि संचारबंदीमुळे दशावतारी नाटकांचे सर्व प्रयोग रद्द झाले. रात्रीचा राजा आणि सकाळी कपाळ अर्बुजा हे दशावतारी कलाकारांच्या जीवनाचं खरं वास्तव. दशावतारी नाटकांचे सर्व प्रयोग रद्द झाल्यामुळे या कलेवर अवलंबून असणारे दशावतारी कलाकार मात्र कर्जबाजारी झाले. सिंधुदुर्गातील समृद्ध लोककला जपणारा हा वारसा जिवंत ठेवण्यासाठी शासनानं आर्थिक मदत करावी असं निवेदन दशावतारी लोकनाट्य मंडळ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं कणकवली तहसीलदार रमेश पवार यांना देण्यात आलं. यावेळी संस्थेचे बिके तांबे, मारुती सावंत, नाथा नालंग आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा दशावतारी लोकनाट्य मंडळ सिंधुदुर्ग ही संस्था जिल्ह्यात कार्यरत असून तळ कोकणात दशावतारी लोककला सादर करतात आणि कोरोना रोगाच्या साथीमुळे आता नाही म्हटली तरी आपत्ती जिल्ह्यासारखी झालेली आहे आणि साधा नोव्हेंबरच्या सुरुवातीला दशावताराला सुरुवात होते आणि मेच्या शेवटच्या आठवड्यात संपते. मध्यावर कार्यक्रम आला आणि आता हे सगळं बंदच झालेलं आहे. त्याला नामिला दिसला तरी पण आमच्या दशावतारी संस्थेंच्या आणि कलाकारांच्या अगदी रोजीरोटीचा प्रश्न मोठा ऐरणीवर आला आहे. दशावतार धंदा उभा करताना मुसणमारी करून काहीतरी भांडवल निर्माण करण्यासाठी आपण पैसे घेतो. पहिल्या 2-3 महिन्यात कार्यक्रम स्थिर होईपर्यंत आपण ते सगळं झालं की पुढच्या 2-3 महिन्यात आपण जी काय निधी मिळतो ते कलाकारांचं मानधन असेल, मुसणमारी केलेली असेल, ती आम्ही त्याच्यातून त्याची परतावा करतो. आणि आज अशी परिस्थिती झाली आहे, कर्ज फेडता येणारच नाही, पण इतरत्र कलाकारांच्या मानधन आमचं संस्था चालवण्यासाठी येणाऱ्या अडचणी आणि भविष्यात पुढच्या वर्षी परत कंपनी उभी करण्यासाठी येणाऱ्या सगळ्या अडचणी जर याचा विचार केला तर शासनाने आमच्या या अगदी याचा विचार करू काय आम्हाला अनुदान पॅकेज द्यावं अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि आता आमचे जे कलाकार 3-4 महिने बसून राहणार याच्यासाठी शासनाने काहीतरी तरतूद करावी अशी आमची कळकळीची विनंती. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.